राज्याचे शिक्षण उपसंचालक राजेंद्र अहिरे यांनी जिल्हा परिषदेच्या आढावा बैठकीत काही विषयांवर शिक्षण विभागाला सूचना केल्या. जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या प्राथमिक आणि माध्यमिक विभागाच्या अनेक विषयांवर सध्या चर्चा सुरू असताना राज्याचे शिक्षण उपसंचालक राजेंद्र अहिरे यांनी शिक्षण विभागाची आढावा बैठक जिल्हा परिषदेच्या शिवरत्न सभागृहात घेतली. या बैठकीत त्यांनी विविध विषयांचा सविस्तर असा आढावा घेऊन काही विषयांबाबत शिक्षणाधिकारी आणि उपशिक्षणाधिकाऱ्यांना सूचना केल्या. याप्रसंगी माध्यमिक शिक्षणाधिकारी महारुद्र नाळे, प्राथमिक शिक्षणाधिकारी प्रसाद मिरकले, शिक्षणाधिकारी सुलभा वठारे यांच्यासह शिक्षण विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यात आधार अपडेट काम 89% झालेलं आहे आणि ते काम 98% व्हावं, 100% व्हावं पण अपेक्षा आहे की 98% झालं तरी चालेल. आपल्याला 30 तारखेपर्यंत 98% काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आपण त्यांना दिलेलं आहे. त्या पद्धतीने सर्व शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर UDIS मध्ये ज्या शून्यपटाच्या शाळा होत्या त्या शाळा कमी करण्याच्या बाबतीत त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर UDIS प्लसमध्ये ज्या काही विद्यार्थी संख्येमध्ये म्हणजे तफावत होतील शाळांच्या बाबतीत सूचना निर्गमित केलेल्या आहेत आणि ते काम वेळेत पूर्ण करण्याची त्यांना सूचना दिलेली आहे. त्याचप्रमाणे जे आहे माध्यमिकच्या संच मान्यता वितरित करणं, त्यानंतर अतिरिक्त शिक्षकांची माहिती घेणं आणि रिक्त पदांची माहिती घेण्याबाबतच्या सूचना प्राथमिक माध्यमिक दोघांनाही दिलेल्या आहेत.